श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्तानो आज आपण स्वामी समर्थ महाराजांना लवकरात लवकर प्रसन्न करणारा मंत्र पाहणार आहोत या कलयुगात लवकर प्रसन्न होणारा देव म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज कारण स्वामींनी आपल्या भक्तांना सांगितले आहे की मी देह जरी सोडला तरी मी या भूतलावर वटवृक्षशयनी सदैवत वास करीन आणि माझ्या भक्तांचे रक्षण करीन म्हणून तुम्ही कोणत्याही संकटात अडकला असाल तुम्हाला त्यातून बाहेर निघणे कठीण वाटत असेल तर फक्त एकदा अंतःकरणातून पूर्ण श्रद्धा भक्तीने आणि आर्ततेने हाक मारा मग बघा स्वामी तुमच्या मदतीला नक्की धावून येतील प्रत्येक माणसाला श्रीमंत व्हावे असे वाटते पण खरं तर प्रत्येक माणूस हा श्रीमंतच असेल असे होत नाही लोकांना तर दोन वेळचे पोटभर जेवणसुद्धा मिळत नाही पण तुम्ही चिंता करू नका आज आम्ही स्वामींचा असा मंत्र तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत की हा मंत्र पूर्ण श्रद्धा भक्तीने ऐकला तर तुमच्या धनासंबंधित सर्व अडचणी दूर होतील तुमची धनप्राप्तीची सर्व दरवाजे उघडतील तुम्हाला पैशासाठी कोणापुढे हात पसरण्याची गरज नाही जो पूर्ण ब्रह्मांडाचा मालक आहे त्याचे पाय धरल्यावर तो कोणापुढे हात पसरण्याची वेळ कधीच येऊ देणार नाही मंडळी या मंत्र उच्चाराने एक प्रकारची दैवी लहरी उत्पन्न होतात व त्या थेट तुमच्या आयुष्यावर आणि तुमच्या नशिबावर परिणाम करतात हा मंत्र इतका प्रभावशाली आहे की तो ऐकताच तुम्हाला लगेच फरक जाणवेल यासाठी तुम्हाला पूजापाठ किंवा कोणताही खर्च करण्याची गरज नाही तुम्हाला जर स्वामीवर विश्वास असेल तर हा मंत्र नक्की ऐका हा मंत्र पूर्ण ऐकला तरच याचे पूर्ण फळ मिळेल जर जर तुम्ही अर्धवट ऐकून सोडून दिलात तर याचा काहीच परिणाम होणार नाही कारण तुम्ही खूप कष्ट करता खूप मेहनत घेता पण त्याचा काहीच उपयोग होत नाही पैसा येत आहे पण तो टिकत नाही कुठे खर्च होतो ते कळत नाही तुम्हाला जास्त काही करायचे नाही फक्त तुम्हाला दहा मिनिटे वेळ देऊन हा मंत्र ऐकावा लागेल कारण कष्टासोबत नशिबाची साथ असणेसुद्धा तितकेच महत्त्वाचे आहे आपण अनेक वेळा म्हणत असतो की मी खूप कष्ट केले पण नशिबाने मला साथ दिली नाही असे म्हणत बसण्यापेक्षा हा मंत्र फक्त एकदा ऐका नशीब तुमचे आपोआपच साथ देईल तर मंडळी हा मंत्र ऐकण्यापूर्वी तुम्ही जर खरे स्वामी भक्त असाल तर कमेंटमध्ये तुमची इच्छा बोला व श्री स्वामी समर्थ लिहा स्वामी तुमची इच्छा नक्की पूर्ण करतील तर मंडळी तो मंत्र काही असा आहे ओम श्री धनप्रदाय धनेश्वराय स्वामी समर्थाय नमो नम ओम श्री धनप्रदाय धनेश्वराय स्वामी समर्थाय नमो नम ओम श्री धनप्रदाय धनेश्वराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ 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 श्री धनप्रदाय धनेश्वराय स्वामी समर्थाय नमो नमः ी धनप्रदाय धनेश्वराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय धनेश्वराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय धनेश्वराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय धनेश्वराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीधनप्रदाय धनेश्वराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय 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 धनेश्वराय स्वामी समर्थाय नमो नमः श्री धनेश्वराय स्वामी समर्थाय नमो नमः ओम श्री श्रीधनप्रदा धनेश्वराय स्वामी समर्थाय नमो नमः ओम श्री ओं धनेश्वराय स्वामी समर्थाय नमो नमः ओम श्री ओं धनेश्वराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय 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 धनेश्वराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीधनप्रदाय धनेश्वराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय धनेश्वराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीधनप्रदाय धनेश्वराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीधनप्रदाय धनेश्वराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय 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 धनेश्वराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीधनप्रदाय धनेश्वराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय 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 धनेश्वराय स्वामी समर्थाय नमो नमः श्रीधनप्रदाय धनेश्वराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय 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 धनेश्वराय स्वामी समर्थाय नमो नमः श्री धनप्रदाय धनेश्वराय स्वामी समर्थाय नमो नमः ओम श्री धनप्रदाय धनेश्वराय स्वामी समर्थाय नमो नमः ओम श्री धनप्रदाय धनेश्वराय स्वामी समर्थाय नमो नमः ओम श्री धनप्रदाय धनेश्वराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ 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 श्रीधनप्रदाय धनेश्वराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय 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 धनेश्वराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीधनप्रदाय धनेश्वराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय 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 धनेश्वराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीधनप्रदाय धनेश्वराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय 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 धनेश्वराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीधनप्रदाय धनेश्वराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय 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 धनेश्वराय स्वामी समर्थाय नमो नमः ी धनप्रदाय धनेश्वराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय धनेश्वराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय धनेश्वराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय धनेश्वराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीधनप्रदाय धनेश्वराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय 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 धनेश्वराय स्वामी समर्थाय नमो नमः